तर सचिन घायवळवर 3 गुन्हे दाखल आहेत. पुणे पोलीस आयुक्तालय हद्दीत 3 गुन्हे दाखल आहेत. खुनाच्या प्रयत्नासारखे घायवळवर गंभीर गुन्हे. तर सचिन घायवळ याच्यावर कोणते गुन्हे दाखल आहेत पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. गुन्हा पहिला 2010 ला दाखल झालेला IPC 307 कोथरूड पोलीस ठाण्यात हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल आहे. दुसरा गुन्हा 2010 मध्येच दाखल झालाय. IPC 307 दत्तवाडी पोलीस ठाण्यात हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा. कलम 342 अंतर्गत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तडीपारीचं उल्लंघन केल्याचा गुन्हा 2015 ला दाखल झालेला आहे. सचिन घायवळवर एकूण 3 गुन्हे दाखल आहेत. पुणे पोलीस आयुक्तालयात हद्दीत 3 गुन्हे दाखल आहेत. खुनाच्या प्रयत्नासारखे घायवळवर गंभीर गुन्हे दाखल आहेत.